बीड जालना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह पैठण येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेतील खातेदारांच्या ठेवीचे प्रमुख सूत्रधार ज्ञानराधा आणि तिरुमला उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश ज्ञानोबा कुटे सहसंचालक आशिष पद्माकर पार्टोदेकर यांना छत्रपती संभाजीनगर आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे। दरम्यान या दोन्ही आरोपी विरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असल्यामुळे सदरील आरोपीची अटक संदर्भातील नोंद बुधवारी रात्री उशिरा पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी घेतली। दरम्यान या बँकेच्या घोटाळा प्रकरणातील आतापर्यंत 3 आरोपींना अटक झालेली असून 21 जणांविरुद्ध पैठण येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय। याबाबत अधिक माहिती अशी की पैठण तालुक्यातील विविध गावातील व्यापाऱ्यांनी आणि सर्वसामान्य खातेदारांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेच्या पैठण शाखेत जास्तीत व्याजदर देण्याच्या आमिषाला बळी पडून 5 कोटीहून अधिक रक्कम गुंतवणूकदार ठेवली होती। मुदत संपून देखील सदरील ज्ञानराधा पैठण शाखेतून खातेदारांशी ठेवलेली ठेव परत मिळत नसल्याने आणि ज्ञानराधा बँकेची शाखा पैठणमधून गुंडाळून बंद केल्याने फसवणूक झालेल्या खातेदारांनी ज्ञानराधा बँकेची विरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात 5 महिन्यांपूर्वी संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे आणि प्रमुख संचालक अर्चना सुरेश कुटे यांच्यासह संचालक मंडळ विरुद्ध 9 जून रोजी तक्रार दाखल करण्यात आली होती। घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्याने सदरील तपास तत्कालीन ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवाणिया अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ सिद्धेश्वर भोरे यांनी या घोटाळ्याचा तपास छत्रपती संभाजीनगर येथील आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला होता। गुन्हा दाखल होताच ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेचे अनेक संचालक मंडळी फरार झाले होते। यापूर्वी पोलीस पथकाने छत्रपती संभाजीनगर येथील सिडको बस स्थानकावरून पैठण शाखेचे मॅनेजर यापूर्वी अटक करण्यात आली आहे। बुधवारी रोजी या ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेच्या संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे आणि संचालक आशिष पद्माकर पाटोदेकर यांना छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखेचे एपीआय सातोदकर यांच्या पथकाने अटक करून पैठण पोलीस ठाण्यात नोंद केली आहे। गौतम बंडकर, MCA न्यूज, पैठण जिल्हा, छत्रपती संभाजीनगर।